तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिल्यांदा तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी, सगळ्यात लेट ब्लॉग चालू होते आजचा. आतापर्यंत एवढा लेट ब्लॉग कधीच स्टार्ट झालेला नव्हता. सो मंडळी, वाजलेले आहेत करेक्ट रात्रीचे 10:30 झालेले आहेत. आणि गुड नाईट. काय काय गुड नाईट काय होत. सो मंडळी, आईने केलेला आहे सगळ्यात मोठा जोक म्हणण्यापेक्षा इव्हिनिंग म्हटले म्हणा ती गुड नाईट सांगते की 10:30 म्हणा. मंडळी 10:30 झालेत म्हणून ती सांगते गे 11 वाजता कधी इव्हिनिंगच असता. वा जबरदस्त. दोन टाळी वाजवत आईसाठी. सो मंडळी, एवढे लेट ब्लॉग सुरू होण्याचं कारण काय तुम्हाला मी सांगतोच, पण त्याच्या अगोदर मंडळी पहिला तरी जेवण घेऊया. तर आज जेवणात आहे वालीची भाजी, नाही वालीची भाजी आणि आमटी चण्याची. चण्याची आमटी आहे. सो पटापट जेवण घेऊया, या जेवायला. तर मंडळी, फायनली जेवण वगैरे झालेलं आहे. आणि मंडळी, आज दिवसभर ब्लॉग बनलेला नाही. तर मंडळी, आज सकाळपासून एकदम व्यस्त. तर सकाळी 10ला घर सोडलंय, ते आत्ता मगाशी 10 वाजता घरी आलोय करेक्ट. आणि दुसरी गोष्ट, तर आज काय होतं आई, आईच्या काय लक्षात नसतं. आईची मेमरी लॉस चाललेली. सो मंडळी, आज होता व्यापारी मेळावा. वा नशीब काय आठवला. तर कुडा तालुक्यामधील सगळी दुकानं बंद होती. तालुका होता वाटतं. जिल्ह्यात पूर्ण जिल्हा बंद होतो. वाटतं तालुको. हा नाही बरोबर, जिल्ह्यातच असताना. सो मंडळी, कुडा तर संपूर्णपणे बंद होता. कारण कुडा आम्ही बघितलाय, पूर्ण बाजारपेठ सगळीकडे फिरून आलोय, तर बंद होता. आणि घरी एकदा येऊन गेलो होतो खरं तर दुपारी, पण ब्लॉग बनवण्याला टाइमच नव्हता काही. त्याच्यामुळे आज तर फर्स्ट टाइम असं झालेलं आहे, एवढ्या लेट ब्लॉग स्टार्ट होतोय. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे, वाजलेले आहेत करेक्ट 11 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. सो आता आम्ही काय बनवतोय माहिती आहे, काय ते आपला बनवतोय ना डोळे आता आणि डोकं काम करत नाही आता. सो आम्ही आता कटिंग करतोय कळिंगण. रात्रीचे 11 वाजता कळिंगण पार्टी आमची आता. सो मंडळी, या कळिंगण खाऊया. सो मंडळी, हे आहे ते कलिंगड. तर आमच्याकडे मालवणी भाषेत जास्त करणं आमचे शब्द वापरताना मंडळी कळिंगणच बोलत आलोय आम्ही, त्याच्यामुळे पटकन आमचे शब्द आम्ही वापरतोय. आणि नाहीतर कलिंगड बोलतात मंडळी. तर आता आम्हाला बोलून सवय झाली, तर पटकन ते शब्द तोंडात येतात. कलिंगड असला तरी कळिंगड काय पण असं पदार्थ तोच काय, आमका जो दाखवतो तो पदार्थ तोच असा आणि खावचा तोच पळताच. सो जरा थंड चांगलं वाटतंय मंडळी. आणि दुपारी कापलेला मला चुकलेला आहे. सो आता किती किलोचा होता ताई? 4 किलोचा. किती रुपये? 120. मंडळी 120 रुपये 4 किलोचा कलिंगड होता. ह्याच कर एकदम अशी. तर खालची ह्या काढून टाक. असं उभ्या कापते. बरं होता, मस्त गोड होता. मेन म्हणजे बी कमी आहे. खायच्या बिया जास्त असतात. असं टाकते जमिनीवर पडताना. ए हिरो, तो खाताला हिरोच्या गळ्यात बघ का, तो त्यानं साखळीचा सगळा तोडूनच काढला. हे घे, एवढा मोठा खाताला अजून त्याची तुकडे करू बारीक कर. म्हणजे खरं तर मला लागली भूक आणि मी जेवलो नाही मग अशी व्यवस्थित. जेवायची इच्छाच झाली नाही. व्हेज असला काय कोण जेवण? व्हेज असं नाही, आज कंटाळा येईल. जास्त अति फिरणं झाला ना प्रमाणाच्या बाहेरच. म्हणजे या कलिंगड खायला. सकाळी 6 वाजता उठायचं.
माझ्या मंडे आता झोपेचा माझ्या ठिकाणा नाही आणि आता ब्लॉग एडिट करेपर्यंत तो उशीरच होणार आहे. तर सकाळी उद्या परत लवकर जायचं आहे. 6:30 वाजता निघायचं लागतं. 6:30 वाजता निघावं लागेल. सो या तुमको आहे पप्पा बस इतकेच. ते जबरदस्त आहे म्हणजे जबरदस्त आहे एकदम गोड गोड मस्त मस्त रेशनवाल्यांची वाटते. चांगलं वाटलं जरा थंड थंडगार. त्यांच्याने घातले ह्या करू का एक दिवस काय माहिती दूध घालून काय ज्यूस सरबत सारखे करतात त्या दूध आणि बर्फ आणि कणिक घालत त्या कॉकटेल. हा कॉकटेलच घालतात तसा सरबत कसला तरी म्हणतो ती मोहब्बत का शरबत. हा मोहब्बत का शरबत. तुम्ही नाव काहीतरी ऐकलेलं आहे म्हणजे तुम्ही कधी खाल्लेलं आहे काय म्हणजे ड्रिंक केलेलं आहे पिलेलं आहे काय ते सांगा कधी. परत आणखी ड्रिंकचा अर्थ वेगळा. पिणे म्हणजे ड्रिंकिंग वॉटर आणि मिल्क काय असं नाही बाटली नाही बाटली नाही. चांगल्या गोष्टी घ्यायच्या कधी पण काही वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. बॉटल काय मिल्कशेकचे पण मिळतात. मराठी भाषा कशी वळतात ही बघा आत्ता वळलेली आईच्या पुढ्यात काय थंडाची बाटली थंडाची बाटली त्याच्यात टॉनिकची बाटली होतात औषधांची बाटली. मी पाणी पिता येतं का आय एम ड्रिंकिंग वॉटरच येताला ना ड्रिंकच येताला पण वॉटर ड्रिंक बाजूकच आणि ड्रिंक तिसऱ्याच बाटली. ड्रिंक आता बोलून बोलून शब्द लोकांनी तो त्या कंपल्सरी केले नाही. ड्रिंक करणे म्हणजे काहीतरी वाईट तसा समजून घेणाऱ्यांका समजताला बरोबर. जेवण झाल्यावर पण बरं वाटलं ना थंड वाटलं भारी वाटलं थंड थंड थंडगार. बाहेर थंड जा पण इतके नाही आज आज इतकी थंडी नाही म्हणजे एवढी थंडी नाही पडलेली आहे इकडे नॉर्मली थंडी आहे. गरम होतं दुपारी भरपूर गरम. दुपारी गरम दुपारी ऊन कसला पडलेला. आणि म्हणजे गाडीत तर एकदम असं फायबर तापतंय जबरदस्त भयानक तर आणखी गरम. फायनली आमची कळिंगण पार्टी झालेली आहे आणि जसं की आम्ही दोघांनीच खाल्लेलं आहे तुम्ही बघितलेलं आहे मंडळी. तर कळिंगण आता थोडासा उरलाय ते राहते का बघूया आता उद्यासाठी राहताला ना नरम जायत. सो मंडळी जसं की आमची डेली लाईफस्टाईल ब्लॉग आहे तर मंडळी आजच्या दिवसामध्ये आजच्या दिनक्रमामध्ये जास्त काही केलेलं नाही. खरं तर गेलोय कुठे कुठे पण भाड्याच्या याच्यामध्ये दाखवायला मिळालं नाही. जसं की पॅसेंजर असले किंवा भाडेकरू कोण असले दुसरे तर मी जास्त काय दाखवत नाही कारण त्यांना पण अनकम्फर्टेबल वाटतंय आणि एवढा काय हे नाही इकडे युट्यूबचा क्रेज नाही की काय बनवतोय काय कशाचे व्हिडिओ बनवतोय कोणाला वाटत असेल व्हिडिओ बनवून कशाला ठेवतोय तर त्याच्यामुळे सो तसं मी बनवत नाही. आणि आज दिवसभर व्यस्तच होतो भाड्यांमध्ये त्याच्यामुळे काय टाइम पण भेटला नाही ब्लॉग बनवायला. सो सकाळी 10 वाजता जो गेलोय तो डायरेक्ट आता आलोय आणि उद्या सकाळी परत 6 वाजता उठायचं आहे आणि 6:30ला निघायचं आहे. तर मंडळी कशी वाटतात आमचे ब्लॉग कशी वाटते आमची मिडल क्लास लोकांची लाईफस्टाईल दिनक्रम आमचा तर असाच असतं स्ट्रगलने भरलेला एकदम आणि स्ट्रगल चालू आहे बघूया कधीपर्यंत आणि मेहनत तर मी करणारच. आनंद हा स्ट्रगल करायचा म्हणजे पण आनंद सोबत घेऊन चालायचा. आनंद विसरायचा नाही मध्येच कुठे टाकून द्यायचा नाही. आनंदी राहायचा नेहमी हॅप्पी राहायचा. हा चेहऱ्यावरती म्हणजे उदास राहून राहायचा नाही. करायचंय म्हणजे करायचंय आपल्याला कष्ट करायचे आहेत फक्त भरपूर. आणि आता एवढा माणसाचा जन्म भेटलाय तर म्हणजे वाया कशाला घालवायचा इकडे तिकडे दुसऱ्या काहीतरी करण्यापेक्षा म्हणजे कष्ट करायचे म्हणजे मस्त हॅप्पी राहायचा. काय जबरदस्त एकदम आम्ही तर असतच असतो. टेन्शन कोणाला नसतं असतं पण टेन्शन मध्ये राहून काय त्याचा काय उपयोग होत नाही कारण टेन्शन मध्ये राहिलात तरी ते आहे ते असणारच आणि हसत खेळत राहिला आणि म्हणजे किती जरी टेन्शन आलं ना तरी त्याला 2 दिवस लागतील 3 दिवस लागतील पण ते दूर आहे 100% सगळ्यांचीच दूर होतात. तर म्हणजे ते होणारच आहे दूर. तर आज रडून काय करायचंय म्हणजे तर नेहमी हसत राहा हॅप्पी राहा. त्याच्यामुळे आम्ही म्हणत असतो म्हणजे हॅप्पी राहा एकदम जबरदस्त. तर आम्ही तर नेहमी हॅप्पीच असतो असाच चालू असतो आमच्या घरात वातावरण असं असते.
सो म्हणजे आता काय नाही, आता ब्लॉग एडिट करणार आहे. तर आमचे ब्लॉग आवडत असतील तर नक्की म्हणजे शेअर करा आणि एक लाईक फक्त आमच्यासाठी आणि एक चांगली कमेंट तर तुम्ही करताय, सपोर्ट खूप जबरदस्त करताय. करताय. आणि मध्ये मध्ये आम्ही बोलतोय ना मंडळी, ते जर सिंधुदुर्गाच्या बाहेर किंवा कोल्हापूर सांगलीवरनं सबस्क्रायबर आहेत, त्याच्यानंतर व्ह्युअर्स पण भरपूर आहेत FB वरती, तर त्यांना जर कळत नसेल तर तुम्ही एखादा शब्द कळाला नाही तर नक्की कमेंट करा, आम्हाला सांगायला पण आवडेल ट्रान्सलेट करायला की आमची मालवणी आहे मंडळी आणि आम्ही अभिमानाने ते बोलतो, तर आम्हाला जबरदस्त वाटते. आणि असं बोलतो असं काय नाही, फक्त म्हणजे बाहेरचे बघतायत आम्हाला तर त्यांना कुठचे शब्द कळत नाहीत बऱ्यापैकी, आम्ही फास्ट बोलायला गेलो तर कळणारच नाही काय बोलतोय. सो त्याच्यामुळे आम्ही शुद्ध मराठी बोलतो. नाही तर नॉर्मली आम्ही घरात पण मालवणी सारखं कंटिन्यू बोलत असतो, कोण भेटले तर त्यांच्यासोबतच. असं काय नाही की शुद्ध कशाला बोलतोय, असं बरेच जण म्हणत होते की मालवणीतच बनव, तर इकडचा दाखवायचा प्रयत्न करतोय. तर मोटिव्ह असा आहे की आमच्या इकडच्या गोष्टी लोकांना बाहेरपर्यंत कळल्या पाहिजेत. तर मंडळी जर जास्त भाषेचा प्रचार म्हणजे तिकडे आता एवढं मालवणी काही कळत नाही, जास्त लोकांना कळते तसे एवढे पण शब्द काही कठीण नाहीत, तर त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्यात तेच असतात. पण ते कधी कधी काय होतं, जेव्हा आपण फास्ट बोलतो तेव्हा ते कळत नाही. सो त्याच्यामुळे शुद्ध मराठी निवडलं, नाहीतर काय मालवणी बोलायला काय एवढा, आणि आम्हाला आवडलं असतं उलट, आणि आवडतेच बोलायला, काय विषयच नाही. तर म्हणजे आता काय नाही, आता ब्लॉग एडिट करेन, बघूया किती वाजता आहेत ब्लॉग एडिट करायला. 11:30 झालेले आहेत. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.